कोल्हापूर महानगरपालिकेवर काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता असून महापौर निवडणुकीत मात्र भाजप ताराराणी आघाडी आणि शिवसेनेकडूनही उमेदवारीचे अर्ज दाखल करण्यात आले, त्यामुळे चुरस वाढले. पण या सगळ्या निवडणुकीमध्ये कर्नाटकचा फॉर्म्युला वापरला जाण्याची दाट शक्यता आहे. पाहू. कोल्हापूरमध्ये राजकीय कुस्ती चांगलीच रंगणार आहे असं दिसतंय. आणि यावेळी फड आहे महापौर पदाची निवडणूक. सत्ताधारी काँग्रेसकडे महापौर पद घेण्याची वेळ आली आहे. कुस्तीतील नियम जसे आधीच ठरलेले असतात तसं अधिक राष्ट्रवादी आणि मग काँग्रेसकडे महापौर पद येणार हे 2015 निवडणुकीवेळीच ठरलं होतं. पण आता काँग्रेस बरोबर भाजप ताराराणी आघाडी आणि शिवसेनेनंही उमेदवारी अर्ज दाखल केलाय. कोणत्याही परिस्थितीत काँग्रेसचाच महापौर होणार, त्याचबरोबर शिवसेनाही आमच्या बरोबर आहे. आज आमचं संख्याबळ हे 48 आहे. शिवसेनेचं संख्याबळ अवघं 4 असताना भाजपा ताराराणी आघाडी 33 जागा असूनही शिवसेनेला पाठिंबा देऊ शकते. इतकंच नाही तर 44 संख्याबळ असलेल्या काँग्रेस राष्ट्रवादीचे 5 ते 6 नगरसेवक फोडण्यात भाजप ताराराणी आघाडीला यश आलं तरच शिवसेनेचा महापौर होण्याची शक्यता आहे. यापूर्वीही स्थायी समितीच्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीचे 2 नगरसेवक फुटले होते. राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील हे कोल्हापूर महापालिकेत चमत्कार घडवण्याची भाषा करत आहेत, पण 2.5 वर्षात जे शक्य झालं नाही ते यावेळी कोणत्याही परिस्थितीत करण्याचा त्यांचा निर्धार आहे. आणि त्या दृष्टीनं दोन्ही काँग्रेसमधील काही नगरसेवक फोडण्याच्या तयारीत ते आहेत. भाजपा ताराराणी आघाडीवर घोडे बाजाराचा आरोपही केला जातोय. सत्ताधाऱ्यांच्या मध्ये प्रचंड असंतोष आहे, त्यामुळे गेल्या वेळी स्टँडिंग मध्ये बघितलं तुम्ही की लोक त्यांचे आमच्या डाळीने आमचा स्टँडिंग कमिटी चेअरमन झाला, पण त्यांनी जो घोडेबाजार वगैरे चालू केला तसं काय होण्याची शक्यता नाही आहे. तांबडा पांढरा रस्सा तेव्हाच चांगला होतो जेव्हा मसाले आणि अनुभव याची योग्य सांगड बसते. तसंच काहीस या महापौर पदाच्या निवडणुकीत आहे. राजकारणातील अनुभवी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, माजी मंत्री हसन मुश्रीफ आणि सतेज पाटील यापैकी कोण बनवेल तांबडा रस्सा आणि कोण बनवेल पांढरा रस्सा हे 25 मेलाच कळेल. संदीप राजगोळकर सह ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत, कोल्हापूर.